हाय, मी वृषाली. कोल्हापूर टू कोकण या चॅनलवर दिवाळी स्पेशल रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे जाड पोहे तळून केलेला कुरकुरीत चिवडा. चिवडा हा दिवाळीच्या फराळामधला महत्त्वाचा पदार्थ आहे. त्याच्याशिवाय दिवाळीचा फराळ हा पूर्ण होत नाही. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. चिवडा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप जाडे पोहे व्यवस्थित चाळून घेतले आहेत, पाव कप शेंगदाणे, पाव कप सुकं खोबरं, पाव कप फुटाण्याची डाळ, 10 कढीपत्त्याची पानं, 3 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून तिखट, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून साखर, 1 टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून हिंग. एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अशा प्रकारे मोठी चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये थोडे थोडे पोहे घेऊन तेलामध्ये बुडवायचे. तेल गरम असल्यामुळे पोहे पटकन तळले जातात. पोहे तळून झाले की गरम असताना त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करायचे. पोहे गरम असल्यामुळे त्याला मीठ चांगलं लागलं जातं. नंतर ज्या प्रकारे आपण पोहे तळून घेतले त्याप्रमाणे शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, कढीपत्ता, खोबरं, मिरची आणि लसूण तळून घ्यायचे आहेत. शेवटी एक एक करून शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, खोबरं, कढीपत्ता, मिरची आणि लसूण टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मग धने जिरे पावडर, हिंग, आमचूर पावडर आणि साखर घालून परत एकदा छानसं परतवून घ्यायचं. अशा प्रकारे अतिशय सोपा आणि कुरकुरीत जाड पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे.